So good morning. See, in last lecture we have started topic related graph operation. So in that we have seen two basic operations, that is union and intersection. Then there is one important operation is ring sum. Okay, so today we will continue with this operation. Who raised the hand? Gaurav Pagare. No ma'am, sorry. See, the third operation is ring sum, which is denoted by the symbol plus in circle. Then before that we have seen the two graph operation. First is related to the union of two graph, second is the intersection of two graph. Okay, and then third one is the ring sum of two graph. Okay, see, in graph theory this operation is related whatever the two graph we having g1 and g2. So on the basis of this, obviously when we define the graph, okay, so it is the set of vertices and edges. So similarly, whenever general अगर हमने graph की बात की तो उसमें जो रहते हैं vertex and edges, तो graph के अंदर जो भी node points रहेंगे, whatever the connecting lines is there, then edges is there, so we are saying it is the graph. So suppose we are taking the example of graph. If graph g1 is there, which containing the vertex set v1, we denote for one graph, that's why we are writing the v1 and e1. Similarly, अगर हमारे पास ग्राफ g2 है तो उसके वर्टेक्स हम 2 से डिनोट करेंगे, v2, वर्टेक्स 2 एंड e2, दैट इज एजेस 2. और उसका रिंग सम अगर किया, सो दैट टाइम वी आर सेइंग g इज इक्वल्स टू g1 प्लस इन सर्कल g2, दैट इज द रिंग सम ऑफ अ टू ग्राफ. बट इन दैट कंडीशन इज उस वर्टेक्स सेट v is equals to v1 union v2. ओके, जो कि आपके ग्राफ g1 के अंदर वर्टेक्स सेट है और ग्राफ 2 के अंदर जो वर्टेक्स सेट है उसका फर्स्टली हम क्या लेंगे, यूनियन लेंगे. मीन्स वट एवर द फर्स्ट ऑपरेशन रिलेटेड टू द यूनियन, सो कंबाइन द वर्टेक्स ऑफ द बोथ ग्राफ g1 एंड g2. देन एजेस की कंडीशन देखी तो एजेस में एजेस सेट जो है, सो उसके अंदर वी डिनोट दिस सेट एज ए ई. सो इन दैट फर्स्ट कंडीशन फॉर द एजेस इज e1, दैट इज द एजेस ऑफ द ग्राफ 1 यूनियन एजेस ऑफ द ग्राफ 2. फर्स्ट क्या करेंगे हम, उसका यूनियन करेंगे, देन माइनस दैट इज द डिफरेंस e1 इंटरसेक्शन e2. मीन्स यहाँ पे जो कॉमन एलिमेंट्स है, तो अभी जब हम एजेस देखेंगे तो उसके लिए हमको ये दो ऑपरेशन वहां पे परफॉर्म करने पड़ेंगे जो कि हमने स्टार्टिंग में देखे, यूनियन एंड इंटरसेक्शन. सो फर्स्टली वी नीड टू मेक द सेट ऑफ कॉमन एलिमेंट्स विच इज प्रेजेंट इन टू द बोथ टू ग्राफ, एज वेल एज वी नीड टू मेक द ग्रुप ऑफ
That is the combination of the combine the two edges of the two graph. That is the E1 and E2. और उसके बाद हमको difference जो है, difference find करना है union and intersection का. That minus sign is indicating the difference between the two graphs. अभी एक example लेके ये जो definition है ये prove करते हैं हम. So firstly we have a graph G1 which containing the nodes A, then B, then D, then have a edges. First A to B, it is 1. Then it have a self loop, that is 2, which is denoted H2. Then a D to B line, the edge is denoted 3. Then in that we have a 4, A to D, again it is the parallel loop, so it is the 5. This indicating the graph 1. Then graph 2, in that vertex is A, P, D, C, and here vertex E. Then 6, 8, 9, 7, 4, and this is the 1 which indicating the graph 2. Okay, now ring sum karna hai yahan pe. Ring sum is G1 plus in circle G2. Before that, whatever our definition is saying, see firstly हमको क्या करना है, अभी वर्टेक्स सेट देखने हैं दोनों ग्राफ के, उसका यूनियन करना है. ओके, यूज द सेट थ्योरी कॉन्सेप्ट. वो हम क्या करेंगे, स्टार्टिंग में सेट करेंगे, फिर उसके बाद हम डायग्राम जो है सॉल्यूशन डायग्राम रिंग सम की वो परफॉर्म करेंगे. सो फर्स्टली V1 इज इक्वल्स टू, अभी G1 के अंदर वट एवर द नोड वी हैविंग, वी आर इंडिकेटिंग दिस नोड एज ए V1. सो कौन से वो चेक करो. So firstly A, B, D, D. Okay. Then V2 के अंदर चेक करो कौन से एलिमेंट्स है, सॉरी नोड्स है. A, B, C, D. A, B, C, D. E. Okay. Then हमको क्या करना है, अभी यहाँ पे फर्स्टली यूनियन करना है V1 यूनियन V2. इसका आंसर ये पे लिखो, V1 यूनियन V2. सो वी गॉट A, B, See, we are not taking the repeated elements. Okay, union का जो criteria है, so उसके अंदर अगर दोनों set में similar elements है तो हम एक ही बार वहां पे वो ले सकते हैं. That is the A, B, C, D and E. कि ये हुआ आपका first vertex के related point. Then second जो point है edges के related आएगा. Edges के लिए देखो, firstly हमको union करना है, फिर से हम क्या करेंगे, E1 सेट फाइंड करेंगे, दैट इज द एजेस ऑफ द सेट, सॉरी एजेस ऑफ द ग्राफ 1. सो 1, 2 भी है यहाँ पे वो लूप का, 3, 4, 5 हो गए पूरे. चेक करो आप भी. यस मैम. E2 का लिखो 1, 4, 7, 8, 9. अभी क्या करना है, हमको सेकेंड टास्क परफॉर्म करना है. पहले क्या करो, E1 यूनियन करो E2. देन वी गॉट 1, 2, 3, 4, 5, फिर 6, 7, 8, 9. ये हुआ आपका E1 यूनियन E2. अभी क्या करो, E1 इंटरसेक्शन E2 करो, जो कि कॉमन एलिमेंट्स है. सो वी हैव अ कॉमन एलिमेंट्स 1 विच इज प्रेजेंट इन टू द नेक्स्ट सेट एंड 4. 1 एंड 4. अभी हमको नेक्स्ट पूरा टास्क परफॉर्म करना है, दैट इज द E1 यूनियन E2 माइनस, दैट इज द डिफरेंस, E1 इंटरसेक्शन E2. अभी डिफरेंस कैसे निकालते हैं, मैम? E1
युनियन ई टू मधले जे एलिमेंट आहे ते ई वन इंटरसेक्शन ई टू मधले पाहिजे, म्हणजे फर्स्ट एलिमेंट इंटरसेक्शन एलिमेंट सेकंड याच्या मधले पाहिजे. ओके करेक्ट. तर काय येईल आंसर? 2 3 5 6 7 8 9. 2 3 5 6 7 8 9. म्हणजेच काय की बघा, ई वन युनियन ई टू जे इलेमेंट्स आहे आणि ई वन इंटरसेक्शन ई टू जे कॉमन इलेमेंट्स आहे, तर डिफरंट इलेमेंट्स जे की तुमचे युनियन मध्ये प्रेझेंट आहेत तेच इलेमेंट ऍज अ डिफरन्स म्हणून आपण इथे पुट करणार आहोत. सो वी गॉट द 2 3 5 6 7 8 9. आता डेफिनेशन बघा, ग्राफ आता आपल्याला रिंग समचा ग्राफ तयार करायचा आहे. याच्यामध्ये बघा म्हणजे जो नवीन तुमचा सोल्युशन ग्राफ असेल, तर आता इथे क्लिअर होईल की तुमचे व्हर्टेक्स किती आले पाहिजे. सो वी हॅव अ व्हर्टेक्स सेट, एक पाहिजे तुमच्या नवीन ग्राफ मध्ये, बी पाहिजे, सी पाहिजे, डी आणि ई, म्हणजे टोटल 5 व्हर्टेक्सनी तुमचा न्यू ग्राफ जो आहे हा, हे त्याचे 5 व्हर्टेक्स असतील. आणि एजेस जे आहे 2 3 5 6 7 8 9, ओके, हे एजेस तिथे तुमचे येतील. सो इन दॅट वी आर नॉट टेकिंग द कॉमन इलेमेंट्स, डिफरंट इलेमेंट घेतो, असे इलेमेंट्स नाही घेणार की ते दोन्ही पण सेटमध्ये प्रेझेंट आहे. सो वी आर टेकिंग द डिफरंट इलेमेंट विच इज प्रेझेंट आयदर इन फर्स्ट सेट और इन सेकंड सेट, दॅट इज द इंटरसेक्शन. तर हे जे ऑपरेशन परफॉर्म केलंय इथेच क्लिअर होईल, इथे डिस्टिंग्विश होऊन जातात, डिफरंट इलेमेंट येतात. आता ग्राफ जर बघितला, सो फर्स्टली पुट द इले काय करा अगोदर, व्हर्टेक्स जे आहे जितके असतील तितके व्हर्टेक्स पॉइंट लिहा, ए देन बी सी इज प्रेझेंट, सो राईट द सी हियर, देन डी इज ऑल्सो प्रेझेंट डी, अँड ई इज ऑल्सो प्रेझेंट ई. ओके, आपण काय केलं की जितके व्हर्टेक्स आहे ते एक पॉइंट तिथे दिले. देन आता कनेक्टिंग लाईन्स ज्या आहे एजेस देताना फर्स्टली चेक करा ए टू बी कनेक्टेड आहे का, टू जे एज आहे ते कुठे आहे ते चेक करणार. सो टू इज एज जो आहे हा सेल्फ लूप आहे, सो वी आर गिविंग दिस लूप ऍज अ टू, जे की इकडे प्रेझेंट नाहीये त्यामुळे डायरेक्टली आपण लिहू शकतो ते. देन सेकंड जो आहे थ्री नंबर, दॅट इज द एज 3, सो दिस इज कनेक्टिंग बिटवीन द डी अँड बी. ओके, मग इथे काय करणार आपण, डी आणि बी ला कनेक्टिंग लाईन देणार 3. देन 5 चेक करा, 5 कुठे आहे, ए आणि डी मध्ये, सो वी आर टेकिंग द 5 ए आणि डी साठी. देन 6 चेक करा, 6 कुठे आहे, बिटवीन द बी, चुकलं का, 3 कुठे आहे, राऊंडेड लाईन येईल ना तिथं. हा बरोबर आहे, सो इन दॅट वी आर टेकिंग दिस लाईन, ओके, पॅरेलल लाईन, कारण एज जो आहे 3 आणि 6 हा डिफरंट इंडिकेट करतो, रिपीट असता तर तो एकदाच आला असता. सो इट इज द 3 अँड 6. देन 7 डी आणि सी साठी आहे, सो वी आर रायटिंग द डी अँड सी 7. देन 8 इज देअर, 8 लाईन बी अँड सी साठी आहे, बी अँड सी 8, आणि लास्टला जी येईल ती 9 लाईन. दॅट इज द रिंग सम ऑफ ग्राफ G1 and G2. ओके क्लिअर? येस मॅम. देन गिव द हेडिंग, थर्ड नंबर लिहा रिंग सम, देन सिम्बॉल फॉर रिंग सम इज प्लस इन सर्कल ऑफ 2 ग्राफ. देन डेफिनेशन, लेट G1 दॅट इज ग्राफ 1 इन ब्रॅकेट V1 कॉमा E1, लेट G1 दॅट इज इंडिकेटिंग द ग्राफ 1 विच हॅविंग द व्हर्टेक्स सेट 1 अँड एजेस सेट 1 अँड G2 V2 कॉमा E2
बी टू ग्राफ्स. ओके, डेफिनेशन हेडिंग द्या अगोदर, त्याच्यानंतर लिहा लेट जी वन, ब्रैकेट मध्ये लिहा वी वन कॉमा ई वन, इथे आहे बघा लिहिलेलं मी स्क्रीन वर बघा, जी वन वी वन कॉमा ई वन अँड जी टू इन ब्रैकेट व्ही टू कॉमा ई टू, विच इज इंडिकेटिंग द वर्टेक्स सेट ऑफ टू ग्राफ अँड एजेस सेट ऑफ टू ग्राफ. बी टू ग्राफ्स, बी टू ग्राफ्स देन देन द रिंग सम, देन द रिंग सम ऑफ जी वन अँड जी टू द रिंग सम ऑफ जी वन अँड जी टू इज अ ग्राफ G इज इक्वल्स टू G1 प्लस इन सर्कल G2, दॅट इज इंडिकेटिंग द रिंग सम ऑफ अ टू ग्राफ्स, G1 प्लस इन सर्कल G2, whose vertex set is V is equals to V1 union V2, whose vertex set is V is equals to V1 union V2 and edges set contain and edges set contain those elements और दोज एजेस, लिखो वहां पे डोंट राइट द एलिमेंट, एंड एजेस सेट कंटेन दोज एजेस विच आर आइदर इन जी वन, विच आर आइदर इन जी वन G1 or in G2, but not in both, but not in both, that is E is equals to, ye statement likho aapi, E is equals to E1 union E2 in first bracket, E1 union E2 minus, that is showing the difference, E1 intersection E2. E1 intersection E2. देन फॉर एग्जाम्पल ग्राफ निकालो ये दोनों भी, जी वन एंड जी टू, ड्रॉ दिस ग्राफ, यूज द पेंसिल एंड स्केल,
ग्राफ निकालो, फिर यहाँ पे सॉल्यूशन लिखो उसका। हुआ क्या? नो मैम। हो गए मैम। ओके, सबका हुआ? नो मैम। यस मैम। यस नो मैम। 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 ओके, देन टेक द सेकंड एग्जांपल। The graph G1 is given and G2 is given. Find the ring sum of, लिखो वहां पे, find example 2, find the ring sum on two graphs. So given graph is V1, V2, V3 and V4. Graph G1 containing the four vertices. Then A, B, C, D and E, four edges. Then graph G2 is there, which containing the three vertex, say V4, V3 and V5, which having the edge C, G and F. हमको निकालना है रिंग सम ऑन G1, रिंग सम G2, G1 डायरेक्टली हेजरी लिखा तरी चाहिए। देन सॉल्यूशन, सॉल्यूशन में अभी सेट करो वर्टेक्स का।
फर्स्टली सेम प्रोसीजर जो है फर्स्ट एग्जांपल में हमने जो देखी सेम करो वो. हुआ क्या? मैम हो गया. एक मिनट है. वी इज इक्वल्स टू which containing the vertex set of first graph v1 v2 v3 v4 second isme v2 ke vertex likho v3 v4 and v5 ke firstly union karna hai vertex ka so v1 union v2 आदेश नहीं केला का? यस मैम. हाँ सांगा. V1, V2, V3, V4 एंड V5. V4, V5. तो सेकंड जी टास्क का है? E1 यूनियन E2. E1 यूनियन E2. E2. A B C D E F G. लियो का डायरेक्ट बाकी चंडी सेपरेटली. हाँ. A B C D E F G. E F G. Then E1 intersection E2. C. C. C for only C. Yes, ma'am. Okay. Then graph E1 in that E2. Containing the all nodes. मतलब vertex अगर घेणार आपण V1, V4, then V2. Ma'am. हाँ. Minus difference काढायचा राहिला ना E1 union E2 आणि intersection चा. हो. E1 union E2 minus E1 intersection minus E1 intersection E2. हाँ क्या difference है क्या साथा? B D E F G. B A B D A A B D E F G A B D E F G. Yes ma'am. So in that A line, draw the A line here, V1 to V2. Then P sathi baga connecting ahe V3 and V2. So B here, D sathi connecting ahe edge V1 and V2. Then E sathi V2, V4. Then F. In that V3 and V5, this is the F and G के लिए हमारे पास V4 to V5. That is the G. Okay, so this is the graph G1 ring sum graph G2 ring sum of two graphs. अशी आली का सगळ्यांचे डायग्राम की लिहू ना का? Yes ma'am. V4 to V3 राहिला ना C. कोणता राहिला? No no. V4 C येणार आहे ते. Yes yes हाँ. अशी डायग्राम आली पाहिजे. चेक करून घ्या बाकीच्यांनी. ज्यांनी नसेल लिहिलं त्यांनी लिहून घ्या. ज्यांचं झालं असेल त्यांनी चेक करा. इथे ओव्हर राईट झालं बघा. ए बी
डी ई एफ जी. नेक्स्ट एक्झाम्पल देऊ का? हे झालं असतं. यस मॅम. यस मॅम. लिहायचं आहे का कुणाला? नो मॅम. लिहिलं. लिहिलं सगळ्यांनी. देन नेक्स्ट इज एक्झाम्पल थ्री, विच इज ऑल्सो रिलेटेड टू द रिंग सम. इन दॅट ग्राफ वन कंटेनिंग माइक ऑफ करा बरं तुमचे. व्ही वन, व्ही टू, व्ही थ्री, व्ही फोर, व्ही फाय, ए बी सी डी ई एफ विच इज कंटेनिंग इन ग्राफ वन. देन ग्राफ टू draw the diagram. V6, this is line L, this is K, then G, A, C, H, L, K, G, and C. V1, V2, V3, V6, V5. This is graph G2. Find G1 ring sum G2. Ma'am, V6 and V3 मध्ये कोणती लाईन आहे? ठीक आहे. के के प्रॉपर स्टेप लिहा सोल्युशन मध्ये. फर्स्टली डू द सेट ऑफ व्हर्टेक्स, देन सेट ऑफ एजेस फ्रॉम बोथ ग्राफ, अँड देन युनियन करना है आपको व्हर्टेक्स का, फिर उसके बाद एजेस का युनियन अँड इंटरसेक्शन, देन डिफरन्स, अँड देन ड्रॉ द सोल्युशन ग्राफ. झालं का बाकीच्यांचं? यस मॅम. यस मॅम. ओके.
ओके सी इन दैट वर्टेक्स जितके असेल ते वर्टेक्स तुमच्या ग्राफ मध्ये येतील व्ही वन देन व्ही सिक्स देन व्ही टू V3 V5 then V4 V5 and V6 V6 is there dilam and dilam see in that firstly ata connecting line ja ahe ithe check karaycha V1 ani V2 so similar ahe ye हो ना कॉमन इलिमेंट्स आहे ना एजेस दोन्हीकडे ए इलिमेंट्स आहे सो स्किप दिस देन V1 V3 चेक करा V1 V3 साठी बी लाईन आहे सेकंड मध्ये जी लाईन आहे सो हियर वी राईट द फर्स्ट लाईन बी अँड सेकंड इज द जी ओके देन V6 आणि V3 ची कनेक्टिव्हिटी आहे का इथे चेक करा येस दोन्ही ग्राफ पैकी एका ग्राफ मध्ये आहे so we are connecting this line also which is indicating the k then next check kara v3 ani v5 chi connectivity so in this case second graph madhe nahiye first graph madhe v3 ani v5 chi connectivity ahe in that it containing the element e so e here then v5 chi connectivity v4 sobat ahe ka So in first graph we having the connectivity with between the V4 and V5 which is again F ani V2 ani V4 V2 ani V4 yachat V4 as nahiye manun V2 ani V4 hi ek line ili the D indicating then V5 to V6 connectivity ahe so like this V5 to V6 tar hi L line ahe okay आणखी काही राहिले की याच्यात मॅम V1 आणि V6 ची बाकी बघा की हा ग्राफ वेगळा आलाय म्हणजे असं नाही एजेस तर DEFGKL एवढे झाले हे बी ने आलेले कोणते एजेस आले हे जे E1 युनियन E2 मायनस E1 इंटरसेक्शन E2 चे जे फायनल एजेस असतात ना ते DEFGKL एवढे झाले ग्राफ कॉमन इले व्हर्टेक्स सेट सगळा आला असेल ना व्हर्टेक्स V1 टू V6 पर्यंत आलाय पूर्ण हा आणि इलेमेंट्स कोणते आले फक्त ड्रॉप कोणते येईल बघ हे ड्रॉप होईल इथे कॉमन इलेमेंट ABC तिन्ही ड्रॉप होईल मॅम नाही दोन्ही आयदर एका ग्राफ मध्ये घेऊ शकतो ना आपण आयदर इन वन ग्राफ पाहिजे तिथे हे जे आहे ना ठीक आहे उद्या सॉल्व करू कारण आता वेळ कमी आहे ओके मॅम हा हे खालचे जे एक्झाम्पल दिलंय ना हे होमवर्क साठी घ्या आणि युनियन इंटरसेक्शन करा इथे युनियन अँड इंटरसेक्शन ऑन टू ग्राफ याचा उद्या परत आपण सेटच्या थ्रू सॉल्व करूया ओके मॅम ग्राफ तुमचा चेंज होऊ शकतो कारण जे पॉइंट तुम्ही जसे प्रेझेंट कराल ना तशी कनेक्टिंग लाईन्स घेतो आपण तिथे बघूया तो उद्या परत ओके हे फॉर होमवर्क साठी खालचं एक्झाम्पल लिहून घ्या हॅलो मॅम ते खालचे ग्राफ म्हटलं युनियन आणि इंटरसेक्शन काढायचं का हो हो ओके मॅम रिंग सम झालंय आताच का सेम ग्राफ दिला होता ना मी तुम्हाला रिंग सम साठी
झालं का? यस मॅम.